बोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी दीप्ती खरे. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभागातर्फे स्वामी विवेकानंद सार्धशती समारोहानिमित्त 25 डिसेंबर 2013 रोजी प्राचार्य प्र. श्री डोरले यांनी अनुवादित केलेले तीर्थक्षेत्र ही पुस्तिका प्रकाशित करण्यात आली. या पुस्तिकेचा विषय स्वामी विवेकानंदांना भारतभूमीबद्दल वाटणाऱ्या अत्यंत अशा अभिमानाचा लेखाजोखा आहे. स्वामी विवेकानंदांनी आपल्या भाषणातून किंवा आपल्या पुस्तकांमधून माझी भारतभूमी किती श्रेष्ठ आहे हे जागोजागी नोंदवून ठेवले आहे. त्यातीलच हा थोडासा भाग या पुस्तिकेत घेतलेला आहे. या पुस्तिकेचे थोड्याशा भागाचे हे इथे मी सादरीकरण करीत आहे. तीर्थक्षेत्र. इंग्लंडहून निघण्यापूर्वी एका इंग्रज मित्राने मला विचारले होते, स्वामीजी, या विलासी वैभवशाली व सामर्थ्य संपन्न अशा पाश्चात्य भूमीत 4 वर्षे राहून विविध अनुभव घेतल्यावर आपल्याला आपला मायदेश आता कसा वाटतो? उत्तरादाखल मी त्या मित्राला एवढेच म्हटले की इकडे पाश्चात्य देशात येण्यापूर्वी मी भारतावर प्रेम करीत होतो. आता तर भारतातील धूळ देखील मला पवित्र वाटू लागली आहे. तेथील हवासुद्धा मला आता पवित्र वाटते. भारत आता मला परमपवित्र धाम वाटतो. तो माझ्या लेखी आता एक यात्रेचे स्थान, एक तीर्थक्षेत्रच होऊन बसला आहे. या पृथ्वीच्या पाठीवर जर अशी कोणती एखादी भूमी असेल की पुण्यभूमी असल्याचा ती दावा करू शकेल, जर कोणती भूमी असेल की जिथे जगामधील सर्व आत्म्यांना आपल्या कर्मफलाचा हिशोब चुकता करण्यासाठी यावेच लागेल, जर अशी एखादी भूमी असेल की परमेश्वराकडे जाणाऱ्या मार्गावर वाटचाल करीत असलेल्या प्रत्येक आत्म्याला अखेरीस जिथे येऊन दाखल व्हावेच लागेल, जर असे एखादे कुठले स्थान असेल की जिथे माणसातल्या कोमलता, औदार्य, शुचिता, दया, दाक्षिण्य, क्षमा प्रवृत्तींचा, सद्गुणांचा सर्वाधिक विकास झाला आहे, जर अशी कोणती एखादी भूमी असेल की जिला अंतर्दृष्टीचे आणि आध्यात्मिकतेचे माहेरघर म्हणता येईल, तर ती म्हणजे आपली ही मातृभूमी भारत देशच होय. अत्यंत प्राचीन काळापासून येथे भिन्न भिन्न धर्माच्या संस्थापकांचा उदय झाला असून त्यांनी परमपवित्र आणि सनातन अशा आध्यात्मिक सत्याच्या विशुद्ध शांतीजलाने ह्या जगाला वारंवार शमविले आहे. आध्यात्मिकतेच्या लोंढ्यांनी त्यांनी हे जग पुन्हा पुन्हा तुडुंब भरून टाकले आहे. येथून उद्भवलेल्या तत्वज्ञानाच्या प्रचंड पुराने उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम समस्त दिशा सारे जग व्यापून टाकले आहे. आणि येथूनच फिरून अशी एक लाट उठणार आहे की जी आधुनिक जगाच्या इहलोकनिष्ठ संस्कृतीला आध्यात्मिक संजीवन प्राप्त करून देणार आहे.
इतर देशातील लक्षावधी कोट्यावधी स्त्री पुरुषांच्या जीवनाचा दाह करणारा, त्यांची हृदये करपून टाकणारा, जडवादाचा वन्ही विझविण्याचे सामर्थ्य असलेल्या अमृतोपम शांती जलाचा अक्षय ठेवा एकमात्र या आपल्या भारतभूमीतच विद्यमान आहे. मित्रांनो, बांधवांनो, माझ्यावर विश्वास ठेवा. भविष्यात घटना अशीच घडणार आहे. आपला भारतच जगाला अध्यात्माचे पसायदान देणार आहे. तत्वज्ञानाच्या दृष्टीने पवित्र भूमी, आपली ही पवित्र मातृभूमीच धर्माची व तत्वज्ञानाची उदयभूमी आहे. येथेच थोर थोर आध्यात्मिक महामानवांचा जन्म झाला आहे. या भूमीतच त्यागाची महती कायम गायली गेली आहे. केवळ येथेच अगदी प्राचीन अतिप्राचीन काळापासून अत्याधुनिक काळापर्यंत माणसासमोर सर्वोच्च आदर्श ठेवले गेले आहेत. भारताचा प्रभाव जगावर नेहमीच नाजूक दवबिंदूप्रमाणे पडत आला आहे. दव पडत असताना कुणाला फारसे लक्षात येत नाही, त्याचा फारसा आवाजही होत नाही. पण सुंदर फुलांचे ताटवे फुलविण्याची किमया या दवाला सहज साधते. स्वतःच्या जन्मभूमीत हा प्रभाव जरी सातत्याने कार्य करीत आला असला तरी तो प्रकृतीने सौम्य असल्यामुळे त्याला स्वतःच्या देशातून इतर देशात जाण्यासाठी अनुकूल अशा परिस्थितीची व सुयोग्य योगाची प्रतीक्षा करावीच लागते आहे. हा देश किती महान आहे. या देशाच्या पवित्र भूमीवर जो कोणी पाऊल ठेवेल, मग तो भूमिपुत्र असो किंवा एखादा परकीय असो, तो जर रानटी पशुच्या पातळीपर्यंत अधपतित झालेला नसेल तर त्याला या पृथ्वी तलावरील सर्वोत्तम आणि सर्वाधिक विशुद्ध मानवाच्या जिवंत विचारांचा अवतीभोवती वावर होत असल्याचे जाणवे. पशुत्वाचे देवत्वापर्यंत उन्नयन घडविण्यासाठी जे वर्षानुवर्षच नव्हे तर शतकानुशतके सातत्याने चिकाटीने प्रयत्न करीत आले, ज्यांचा उगम कधी झाला हे शोधून काढणे इतिहासाला देखील जमलेले नाही, अशा महामानवांचे ते संस्कारक्षम विचार त्याला प्रभावित करतील. येथील वातावरणाच्या अणुरेणूतही आध्यात्मिकतेची स्पंदने जाणवतील. ही भूमी तत्वज्ञानाची, नीतिशास्त्राची आणि आध्यात्मिकतेची पुण्यभूमी आहे. स्वतःमधील पशुत्व टिकवून धरण्यासाठी माणसाचा जो सतत संघर्ष सुरू असतो, त्यात खंड पाडणाऱ्या सर्वांची ही पुण्यभूमी आहे. पशुत्वाची वस्त्रे फेकून देऊन आपल्या अमर जन्ममृत्यूहीन चिरभाग्यशाली अशा आत्मस्वरूपात प्रकट होण्याचे माणसाला जे प्रशिक्षण मिळते, त्याची ही पुण्यभूमी आहे. हीच ती भूमी जिथे सुखासमाधानाचा प्याला पूर्ण भरलेला होता आणि दुःखाचा प्याला त्याहूनही पूर्ण भरलेला होता. इथेच याच भूमीत माणसाला सारे काही निरर्थक असल्याचे सर्वप्रथम समजले. ऐन तारुण्याच्या बहरात, सुखोपभोगांच्या विळख्यात, वैभवाच्या शिखरावर आणि सत्तेच्या विपुलतेत असतानाच मायेच्या शृंखला तोडून माणूस सर्वाआधी याच भूमीत मुक्त झाला. या इथेच माणसांच्या या महासागरात सुखदुःखाच्या, सामर्थ्य दौर्बल्याच्या, श्रीमंत गरिबीच्या, आनंद शोकाच्या, हसण्या रडण्याच्या, जीवन मरणाच्या जबरदस्त प्रवाहांच्या तीव्र प्रतिक्रियांमध्ये चित्तशांतीच्या आणि स्तब्धतेच्या लय पावणाऱ्या तालावर उदयाला आले त्यागाचे सिंहासन. येथे या भूमीतच जीवन मरणाचे, जीवन तृष्णेचे, जीवन टिकविण्यासाठी कराव्या लागणाऱ्या निरर्थक, वेडगळ आणि परिणामी फक्त दुःखाच्या संशयात भर घालणाऱ्या धडपडीचे मोठमोठे प्रश्न प्रथम विचारात घेतले गेले आणि ते सोडविलेही गेले, आणि तेही पूर्वी कधीही सोडविले गेले नव्हते व पुढेही कधी सोडविले जाणार नाहीत अशा रीतीने. कारण येथे आणि केवळ येथेच हा शोध लावण्यात आला की हे जीवन देखील अनिष्ट आहे. एकमेवाद्वितीय सत्याची ती केवळ छाया आहे. येथे या भूमीतच धर्म हा व्यवहार्य व सत्य आहे, आणि ज्याप्रमाणे इतर देशात आपल्याहून दुबळ्या असणाऱ्या बांधवांना लुबाडून जीवनातील सुखे प्राप्त करून घेण्यासाठी
लोक वेडे होऊन धडपडतात, त्याप्रमाणेच केवळ या देशातच स्त्री पुरुष आपल्या आध्यात्मिक ध्येयासाठी धैर्याने उड्या मारतात. येथे आणि केवळ येथेच मानवी हृदये इतके विकास पावले की त्याने केवळ मानवच नव्हे तर पशु, पक्षी व तरलता यांनाही आपल्यात सामावून घेतले. सर्वोच्च देवांपासून तो वाळूच्या कणापर्यंत उच्चतम आणि नीचतम सर्वांना व्यापक आणि अनंत झालेल्या मानवी हृदयात येथे स्थान मिळते. आणि केवळ येथेच, या भूमीतच मानवी आत्म्याने विश्व हे अखंड एकरूप आहे आणि त्याचे प्रत्येक स्पंदन हे आपल्याच नाडीचे स्पंदन आहे असे समजून विश्वाचे अध्ययन केले. नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.